रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाच्या नियुक्ती संदर्भात मोठा निर्णय घेतलाय। मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीच्या प्रक्रियेचा मुद्दा सुप्रीम कोर्टानं निकाली काढलाय। सीबीआयच्या मुख्य संचालकांची नियुक्ती ज्याप्रमाणे केली जाते त्याप्रमाणे आता नियुक्ती केली जाणार आहे। मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी समिती स्थापन करण्याचे आदेश कोर्टानं दिले। पंतप्रधान, लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश यांचा समावेश त्या समितीत असेल। मुख्य निवडणूक आयुक्तांच्या निवडीसाठी आता 3 सदस्यीय समितीत काम करणार आहे। 3 सदस्यांची समिती मुख्य निवडणूक आयुक्तपदी कुणाला नियुक्त करायचं याचं नाव राष्ट्रपतींना सुचवलं जाणार आहे। राष्ट्रपती त्या नावाला मंजुरी देतील आणि त्यानंतर आयुक्तांची नियुक्ती होईल। सुप्रीम कोर्टानं मुख्य निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीसाठी 3 सदस्यांची समिती असेल असं म्हटलंय। सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, पंतप्रधान आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते यांचा समावेश समितीत असेल। मात्र सध्या लोकसभेत विरोधी पक्षनेता नाही, त्यामुळे लोकसभेतील सर्वात मोठ्या विरोधी पक्षाच्या नेत्याचा समावेश केला जावा असं सुचवलं आहे। निवडणूक आयोगातील आयुक्तांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम सारखी यंत्रणा असावी या मागणीसाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या। या याचिकांवर 24 नोव्हेंबरला निर्णय राखून ठेवण्यात आला होता। या प्रकरणाची सुनावणी न्यायमूर्ती के.एम. जोसेफ, न्यायमूर्ती अजय रस्तोगी, न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस, न्यायमूर्ती ऋषिकेश रॉय आणि न्यायमूर्ती सी.टी. रविकुमार यांच्या खंडपीठासमोर झाली। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।